गुड इवनिंग डियर स्टूडेंट्स, आई एम मिस वंदना पै. इन टुडेज लेक्चर ऑफ द कोर्स डिप्लोमा इन ह्यूमन रिसोर्स मैनेजमेंट वी विल बी स्टडिंग द केस स्टडी. एक्चुअली द पेपर थर्ड विच इज प्रिस्क्राइब्ड फॉर डिप्लोमा इन ह्यूमन रिसोर्स मैनेजमेंट इट कंटेन्स और इट कंप्राइजेस ऑफ 100 मार्क्स विच इज क्लासिफाइड इन टू 3 पार्ट्स. Okay, those students who were not present for the Zoom session, okay, for them we are repeatedly taking this case study lecture, okay, so that it will be useful for them to understand what case study is, because when it comes to paper number 3, okay, see the diploma in human resource management, this career oriented course which is prescribed for the second year students who have opted for the career oriented course in human resource management. Okay, see, there are 3 papers, means the diploma in human resource management, it comprises of 3 papers, paper 1, paper 2 and paper 3. Okay, paper 1 is for 100 marks, paper 2 is for 100 marks, and the paper 3 is also for 100 marks. Okay, now whenever we consider the paper number 1, which is entitled as Management of Industrial Relations, okay, the syllabus of the said subject we have discussed into one of the video lecture, okay, and the second paper, it will be gradually started after completion of the paper number 1. Okay, now side by side with paper number 1 we are dealing with paper 3 also. Okay, so those students who were absent for the Zoom session, for them I am repeating this syllabus of paper number 3. See, the paper number 3, it comprises of it is for 100 marks, and it is further reclassified into 3 parts. First part is project, second part is viva voce, and the third part is case study. Okay, the first part, that is project work, okay, for 40 marks you are required to prepare a project work. You are required to prepare project. Okay, based on the project, okay, based on the project, you are required to give viva. Okay, now whenever we consider viva, okay, the student of plain BCom, they are confused what is viva and all. Okay, they have the query related to the word itself, viva. Okay, what is viva? Viva means merely oral. Okay, but here that oral means the oral which is based on the oral examination, which is based on the project work which you have prepared. Okay, the project work which you have prepared, based on that, yes, as the coordinator of diploma in human resource management as well as the faculty, okay, what I will be doing is I will be asking you some of the questions related to your project work. Okay, and itself it will be viva. Okay, then third part, case study. Case study, what is case study? See, whenever we have studied English for HSC and SSC, okay, at the time we were having passage, okay, we were having passages, right, we were having passages into English communication language. Okay, here, see, it was entitled as, the question was entitled as reading comprehension, right? Okay, means you were supposed to read the passage thoroughly. Okay, based on that passage, few of the questions, they were enlisted into your question paper. Okay, and what you were supposed to do? Yes, you were supposed to read those questions and thoroughly answer them, right? Okay, so you are having idea of passage or that reading comprehension. In the same sense, see, whenever we consider any organization or any business, okay, if we consider any organization or any business, right, there are certain problems which are prevailing into that organization. Okay, means whenever too many workers or more than 2 workers, they come together to complete any task, okay, to ensure teamwork and all those things. Whenever 2 or more people, they come together
a thing which is inevitable, that is conflict or dispute. Okay, and if you think that your organization should work harmoniously, okay, soundly, then what you are required to do? Yes, if there are certain issues, you are required to resolve those issues at that time itself. Or else, if those issues, they are extended for a long period of time, yes, it will be converted into strike and further into lockdowns, right? Okay, so if you think that strikes and lockouts should not be an issue related to your organization or related to your business, then what you are required to do? Yes, you are required to solve all those issues, all those queries and problems into or within in your organization. Okay, so in the same sense, when we consider case study means what? A just problem will be given to you. Problem is not that problems related to mathematics and accountancy. Yes, here they are related to HR. They are related to HR or related to human resources of your organization. Okay, some issues, some prevailing problems related to human resources of your organization, related to workers or any another issues which is related to that workplace, okay, that will be disclosed to you. Okay, means the facts, they will be given to you in some paragraph. Then what you are required to do? Yes, you are required to thoroughly read that. Yes, you are required to thoroughly read that. Okay, only reading, is it enough? No. Okay, you are supposed to read those things. Okay, after reading those things or that passage, you are required to prepare a gist of that passage. Okay, you are required to prepare a gist of the problem which is given to you. Gist, what is gist? Gist means just a summary. You are required to prepare summary of that passage. Okay, after that, what you are required to do then? Yes, two or three questions related to that problem, related to that passage, will be given beneath the passage or beneath that problem. Okay, yes, then you are required to read those questions thoroughly. You are required to read those questions thoroughly and give your personal solution or give your personal resolution to that problem. Yes, this is case study. Okay, the बऱ्याच स्टुडंट्सला एक अडचण असते की इंग्लिश समजत नाही किंवा ओके आम्ही मराठी मिडियमचे स्टुडंट आहोत ओके इंग्लिश थोडंसं कठीण जातं आहे ओके फॉर देम ओके फ्यू सेंटेन्सेस ओके 80-20 पॅटर्न विल बी यूज 80-20 पॅटर्न इन द सेन्स ओके 80% लेक्चर विल बी इन इंग्लिश अँड द रिमेनिंग 20% इट विल बी इन मराठी ओके जस्ट ट्रान्सलेशन विल बी गिवन टू यू ओके म्हणजे काय केलं जाईल बघा 80% लेक्चर हे इंग्लिशमध्ये दिलं जाईल ओके आणि 20% त्या लेक्चरचं ट्रान्सलेशन ओके मराठीमध्ये दिलं जाईल सो दॅट तुम्हाला ते व्यवस्थितपणे समजेल ओके हा हेतू आहे त्याच्यामागे बघा केस स्टडी ओके एकतर प्लेन बीकॉममध्ये आपल्याला इंडस्ट्रीयल मॅनेजमेंट सोडलं तर कुठल्याही सब्जेक्टमध्ये ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंट हा कंटेंट कुठेही इन्क्लुडेड नाही आहे किंवा हा सब्जेक्ट कुठेही इन्क्लुडेड नाही आहे ओके म्हणून ओवरऑल तुमच्या तिन्ही वर्षी म्हणजे सर्टिफिकेट डिप्लोमा आणि ॲडव्हान्स डिप्लोमा या तिन्ही स्टेजेसमध्ये मॅक्झिमम ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंट कवर केलेलं आहे ओके सो दॅट तुम्ही जरी अगदी बी कॉम झाल्यानंतर मास्टर्सला किंवा एम बी एला ॲडमिशन घेतलं तर तो जो ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंटचा ट्रेंड आहे किंवा ट्रेड आहे तो तुम्हाला इझी पडेल ह्या उद्देशाने अशा प्रकारे सिलेबस आपण डिझाईन केलेला आहे ओके पेपर नंबर 3 जो आहे ओके बघा डिप्लोमा इन ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंट जे आहे त्याचं क्लासिफिकेशन 3 पेपर्समध्ये केलेलं आहे किंवा इज इट
तीन पेपर आहेत डिप्लोमा इन ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंटमध्ये. ओके, प्रत्येक पेपरला 100 मार्क्सचं वेटेज आहे. ओके, पेपर 1 100 मार्क्स, पेपर 2 100 मार्क्स आणि पेपर 3 सुद्धा 100 मार्क्सचा आहे. ओके, त्यात पेपर 1 जो आहे तो आपण ऑलरेडी स्टार्ट केलेला आहे, त्याचा सिलेबससुद्धा आपण डिस्कस केला आहे आणि जेवढे पॉईंट्स कवर केलेत किंवा जेवढे पॉईंट्स जे शिकवून झालं आहे त्याचे नोट्ससुद्धा तुमच्या ग्रुपला मी पोस्ट केलेले आहेत. ओके, सो दॅट तुम्हाला ते इझी पडेल अभ्यास सुरू करण्यासाठी. ओके, आणि सायमल्टेनियसली आपण पेपर 3 सुद्धा सुरू केलं आहे. ओके, मागच्या आठवड्यात एक झूमवरती लेक्चर घेतलेलं आहे. ओके, होप सो बऱ्याच जणांनी ते अटेंड केलेलं आहे, बट ज्यांनी ते ज्यांना काही कारणास्तव शक्य झालं नाही ते अटेंड करणं, अशा स्टुडंटसाठी म्हणून ओके काय केस स्टडी आहे ते पुन्हा एकदा रिपीट करते. कारण की ओके जेव्हा आपण पेपर नंबर 3 कन्सिडर करतो, पेपर नंबर 3 वेटेज 100 मार्क आहे आणि त्याचं पण रिक्लासिफिकेशन 3 पार्ट्समध्ये आपण केलेलं आहे. कोणकोणते आहेत ते 3 पार्ट्स? पहिला पार्ट म्हणजे प्रोजेक्ट वर्क. ओके, HRMशी रिलेटेड तुम्हाला एक प्रोजेक्ट वर्क करावा लागेल. ओके, त्या प्रोजेक्ट वर्कसाठी 40 मार्क्स आहेत. ओके, सेकंड पार्ट आहे तो म्हणजे वायवावोस, थोडक्यात ओरल. ओके, तुमच्या प्रोजेक्ट वर्क जे असेल त्याच्यावरती आधारित ओरल एक्झामिनेशन तुम्हाला द्यावी लागेल, फेस करावी लागेल. त्याला मार्क्स आहेत 30 मार्क्सचे असणारे ते वायवावोस. ओके, आणि थर्ड पार्ट म्हणजे केस स्टडी. ओके, केस स्टडीसुद्धा 30 मार्क्ससाठी आहे. त्याचं पण क्लासिफिकेशन 2 पार्ट्समध्ये केलं झालं, 2 केस स्टडी दिले जातील. ओके, दोन्ही केस स्टडी कंपल्सरी असणार आहेत. ओके, आणि ते केस स्टडी काय आहे ते आपण ह्या लेक्चरमध्ये डिस्कस करतो. म्हणजे ओके, स्टुडंट ऑफ HRM वेन एव्हर सच टाईप ऑफ प्रॉब्लेम्स ही विल बी फेसिंग इन टू हिज ऑर्गनायझेशन ऑर द बिझनेस विच ही इज ऑपरेटिंग, ओके, इट विल बी क्वाईट इझियर फॉर हेम टू सोल्यूट द प्रॉब्लेम, इज इट? कारण की जेव्हा आपण ऑर्गनायझेशन्स किंवा बिझनेसचा विचार करतो, काही इश्यूज असतात. ओके, बघा, फॉर एक्झाम्पल, वेन एव्हर 2 or more people दे कम टुगेदर, ओके, वर्क प्लेस म्हटलं किंवा ऑर्गनायझेशन किंवा बिझनेस म्हणालं जर कन्सिडर केलं आपण, ते ह्युमन रिसोर्सेस इनएविटेबल पार्ट ऑफ द ऑर्गनायझेशन अनलेस अंटील यू एम्प्लॉय ह्युमन रिसोर्स इन टू युअर ऑर्गनायझेशन. येस, द ऑर्गनायझेशन्स वर्क विल नॉट बी कम्प्लीटेड. ओके, ह्युमन रिसोर्स नसतील, ओके, किंवा ह्युमन रिसोर्स तुम्ही एम्प्लॉय केले नाही, तर ऑर्गनायझेशनचे जे ऑब्जेक्टिव्ज आहेत किंवा गोल्स जे आहेत जे तुम्ही सेटअप केलेले आहेत, ते गोल्स कधीही तुम्ही अचीव करू शकणार नाही. बरोबर आहे? ओके, बिकॉज वेन इट कम्स टू आर कंट्री इंडिया, ओके, वी फोकस ऑन लेबर इंटेन्सिव टेक्निक. बरोबर आहे? 2 टेक्निक्स असतात बघा, एक म्हणजे लेबर इंटेन्सिव टेक्निक आणि सेकंड पार्ट आहे कॅपिटल इंटेन्सिव टेक्निक. ओके, लेबर इंटेन्सिव टेक्निकमध्ये काय केलं जातं? मोर फोकस इज गिवन ऑन लेबरर्स. ओके, वर्कर्सवरती जास्त फोकस केला जातो. ओके, अँड द अदर पार्ट इज कॅपिटल इंटेन्सिव टेक्निक. व्हॉट इज कॅपिटल इंटेन्सिव टेक्निक देन? कॅपिटल इंटेन्सिव टेक्निक मीन्स मोर अँड मोर ऑफ यूज ऑफ फिजिकल रिसोर्सेस ऑर मशिनरीज अँड ऑल. ओके, मशिनरीजचा जिथं जास्तीत जास्त उपयोग केला जातो त्याला काय म्हणतो आपण, किंवा टेक्नॉलॉजीचा जेव्हा उपयोग करतो आपण, दॅट टेक्निक इज कॉल्ड ॲज कॅपिटल इंटेन्सिव टेक्निक. ओके, सो वेन इट कम्स टू लेबर इंटेन्सिव टेक्निक, ओके, यू आर एम्प्लॉईंग मोर अँड मोर वर्कर्स इन टू युअर ऑर्गनायझेशन, राईट? ओके, जेव्हा 2 पेक्षा जास्त वर्कर्स एकत्रित येऊन एका टीममध्ये काम करतात, एक गोष्ट इनइविटेबल आहे ती म्हणजे कोणती? येस, काहीतरी इश्यूज होणार आणि कॉन्फ्लिक्ट किंवा डिस्प्यूट होणार. ओके, आता हे जेव्हा डिस्प्यूट्स होतात, आता वर्कर्समध्येच फक्त डिस्प्यूट होतात का? नाही. ओके, बघा, आपण इंडस्ट्रियल रिलेशन्ससुद्धा बघतो आहे. इंडस्ट्रियल रिलेशन्समध्ये काय बघितलं आपण, की एम्प्लॉयर आणि एम्प्लॉई, ओके, हे 2 ॲक्टर्स बघितले आपण. ॲक्च्युली 3 ॲक्टर्स आहेत. कोणकोणते 3 ॲक्टर्स आहेत? एम्प्लॉयर, एम्प्लॉई आणि गव्हर्नमेंट, राईट? ओके, बट फ्रिक्वेंटली कोणकोणाच्या कॉन्टॅक्टमध्ये येत असतं?
ओके एम्प्लॉयर एम्प्लॉईच्या कॉन्टॅक्टमध्ये येतात किंवा एम्प्लॉई एम्प्लॉयरच्या कॉन्टॅक्टमध्ये येतात. ओके वेन इट कम्स टू एम्प्लॉयर अँड एम्प्लॉई ऑर विद इन द वर्कर्स ओके ऑर एनी वर्क प्लेस वन थिंग इज कॉमन दॅट इज कॉन्फ्लिक्ट. ओके काहीतरी इश्यूज होतात, काहीतरी रिझन्स असतात, त्या रिझन्समुळे कॉन्फ्लिक्टिंग फेज तयार होते. किंवा बऱ्याचशा गोष्टी तुमच्या ऑर्गनायझेशनमध्ये घडत असतात. ओके आणि समजा तुम्ही त्याच वेळेस त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन शोधू शकलं नाहीत किंवा ते रिझॉल्व करू शकलं नाहीत तर काय होईल. ओके वेन द डिस्प्यूट इज प्रोलॉंग्ड कॅरी फॉरवर्ड ओके युअर ऑर्गनायझेशन माईट एंटर इन टू स्ट्राईक्स फर्दर दॅट स्ट्राईक्स विल बी कन्वर्टेड इन टू लॉकआउट्स. ओके आणि स्ट्राईक्स किंवा लॉकआउट्स जेव्हा आपण स्ट्राईक्स किंवा लॉकआउट्स कन्सिडर करतो ओके ऑर्गनायझेशनला ते कधीही परवडणारं नाही. कारण की स्ट्राईक म्हटलं तर कामगार काम करत नाहीत, कामगार काम करत नसतील तर ऑर्गनायझेशनला एकच सोल्युशन त्याच्यावरती द्यावं लागतं ते म्हणजे लॉकआउट. लॉकआउटमध्ये काय होतं इज इट पूर्ण ऑर्गनायझेशन किंवा फॅक्टरी बंद केली जाते जोपर्यंत स्ट्राईक किंवा वर्कर्स माघार घेत नाहीत तोपर्यंत ती ऑर्गनायझेशन बंद ठेवली जाते. ओके याचं ह्यामुळे काय होईल, येस तुमची प्रोडक्टिव्हिटी प्रोडक्शन प्रोडक्ट्स मार्केट ह्या सर्व गोष्टी अफेक्ट होत राहतात. ओके ते होऊ नये म्हणूनच येस द एच आर मॅनेजर इज रिक्वायर्ड टू ऑलवेज कन्सिडर द प्रॉब्लेम्स विच द ऑर्गनायझेशन इज फेसिंग. ओके सो इन द सेम सेन्स तशाच प्रकारे ऑर्गनायझेशनशी रिलेटेड डिफरंट ऑर्गनायझेशनशी रिलेटेड तुम्हाला केसेस दिले जातील. ओके त्या केसमध्ये काय असणार आहे तर प्रॉब्लेम असणार आहे, हिडन प्रॉब्लेम असणार आहे. ओके आणि त्याच्याखालतीच त्या केसच्या खालतीच क्वेश्चन्स दिले जातील. ओके अँड यू आर रिक्वायर्ड टू सॉल्व दोज क्वेश्चन्स. ओके तुम्हाला काय करायचं आहे ते क्वेश्चन्स सॉल्व करायचे आहेत. कसे सॉल्व करायचे आहेत बघा. ओके आता आपण इंग्लिशमध्ये काय करायचो, रिडिंग कॉम्प्रिहेन्शनमध्ये क्वेश्चन्स वाचायचो. ओके त्याच्याशी रिलेटेड काही इश्यूज त्या पॅसेजमध्ये दिसतात का बघायचो, आहे तसं ते वाक्य उतरून काढायचं. तसं करायचं आहे का इथे, नाही. ओके केस स्टडीमध्ये काय केलं जातं, जे क्वेश्चन्स आहेत त्यांचे जे आन्सर्स आहेत ते तुम्ही पर्सनलाइज करू शकता, म्हणजे तुमचं मत त्याच्यामध्ये तुम्ही नोंदवू शकता. ओके यू कॅन गिव्ह युअर पर्सनल ओपिनियन ॲज अ सोल्युशन टू द प्रॉब्लेम विच इज गिवन बिनीथ द केस. ओके दिस इज द प्लस पॉईंट टू यू. ओके सो लेट्स डिस्कस टू केस स्टडीज. ओके ह्या केस स्टडी तुमच्या ग्रुपला ऑलरेडी मी पोस्ट केलेल्या आहेत. ओके तुम्हाला काय करायचं आहे ते केस स्टडी व्यवस्थित वाचून त्याचं सोल्युशन लिहून ओके त्याची PDF मला फॉरवर्ड करायची. सो लेट्स रीड द केस. द केस स्टडी ऑन इंडस्ट्रियल रिलेशन्स. ओके बेस्ड ऑन द इंडस्ट्रियल रिलेशन्स दिस कंटेंट वी आर स्टडींग द केस. काय बघा केस, इन जय इंजिनिअरिंग वर्क्स, इन जय इंजिनिअरिंग वर्क्स आफ्टर अ 3 months स्ट्राईक द वर्क हॅड रिझ्युम्ड. हावेवर ऑन द व्हेरी फर्स्ट डे ऑफ रिझम्पशन ऑफ वर्क देअर वॉज अ प्रॉब्लेम on account of shortage of snacks in the first shift which resulted in a tool down. ओके काय म्हटलं आहे बघा, जय इंजिनिअरिंग वर्क्स नावाची एक कंपनी आहे. ओके 3 महिन्याच्या स्ट्राईकनंतर ओके त्यांचं कामकाज पुन्हा चालू झालेलं आहे. ओके ऑन द व्हेरी फर्स्ट डे ऑफ रिझम्पशन ऑफ वर्क म्हणजे स्ट्राईक संपल्यानंतर पहिल्या दिवशी ओके जेव्हा ते कामकाज पुन्हा स्टार्ट झालेलं आहे त्या दिवशीच नेमकं काय झालं, अजून एक प्रॉब्लेम झालेला आहे.
What is that problem, C? Okay. However, on the very first day of resumption of work, there was a problem on account of shortage of snacks in the first shift, which resulted in a tool dump. Okay. काय झालं बघा प्रॉब्लेम. प्रॉब्लेम असा आहे ऑन अकाउंट ऑफ शॉर्टेज ऑफ स्नॅक्स. ओके, कुठले तरी स्नॅक्स होते, स्नॅक्स मागवलेले होते, ते जेवढे वर्कर्स आहेत त्या संख्येशी ते मॅच झाले नाही. ओके, फर्स्ट शिफ्टमध्ये स्नॅक्स मागवलेले होते, ते जेवढे वर्कर्स आहेत त्यांना पुरले नाहीत. ओके, विच रिझल्टेड इन अ टूल डाऊन. विच रिझल्टेड इन अ टूल डाऊन. टूल डाऊन म्हणजे काय? ओके, कामकाज थोडक्यात थांबवलं गेलं. ओके, इन द फर्स्ट शिफ्ट ऑन द डे ऑफ रिझम्पशन ऑफ वर्क, समोसाज वेर सर्व्ड ॲज स्नॅक्स फॉर ब्रेकफास्ट. ओके, आता पहिल्या दिवशी काय केलं गेलं? ओके, मॅनेजमेंटने असं डिसाईड केलं की वर्कर्सला फर्स्ट शिफ्टमध्ये आपण स्नॅक्स सर्व करू, आणि स्नॅक्सचा मेन्यू ठरला समोसाच. ओके, द नॉर्मल रूल वॉज दॅट ईच वर्कमॅन शुड टेक ओनली टू पीसेस ऑफ स्नॅक्स. ओके, एक रूल सेटअप केला होता. काय रूल तो? प्रत्येक वर्कमॅनने दोन पीसेस स्नॅक्सचे घ्यायचे. दिस वॉज द नॉर्मल रूल. ओके, हॅवेवर ॲज द समोसाज वेर टेस्टी, द वर्कमेन स्टार्टेड कन्झ्युमिंग मोर दॅन टू समोसाज, विच रिझल्टेड इन शॉर्टेज ऑफ समोसाज. ओके, काय केलं बघा? समोसाज टेस्टी होते, समोसाज टेस्टी असल्यामुळे काय झालं? काही वर्कमेन जे होते, काही वर्कर्स जे होते, त्यांनी दोनपेक्षा जास्त, ओके, नॉर्मल रूल ब्रेक करून दोनपेक्षा जास्त समोसाज कन्झ्युम केले. ओके, आता दोनपेक्षा जास्त समोसा कन्झ्युम केल्यामुळे काय झालं बघा? समोसाजचं शॉर्टेज झालं. ओके, देर वॉज शॉर्टेज ऑफ समोसाज. ओके, अशोक अ वर्कमन हु वॉज व्हेरी रिझनेबल पर्सन अँड हु वॉज कन्सिडर्ड ॲज व्हेरी क्लोज टू मॅनेजमेंट हॅड कम लेट टू द कॅन्टीन. अशोक नावाचा एक वर्कमन होता. ओके, आणि तो मॅनेजमेंटशी क्लोज होता. ओके, आणि तो नेमका कॅन्टीनला लेट पोहोचला. ओके, वेन ही फाउंड दॅट द समोसाज वेर नॉट अवेलेबल, ही रेज्ड अ ह्यू अँड क्राय अँड डिमांडेड from the canteen officer that samosas should be served to him and that he would not accept any other snacks except samosas. Okay, Ashok navaza ha jo vyakti aahe, when he came to the canteen, okay, till he reached the canteen, yes, what is the case here? The samosas which were to be served as breakfast, okay, as few of the workmen's, they consumed samosas excessively. Okay, there were no samosas left for Ashok. Okay, seeing this scenario, what Ashok said? Yes, Ashok wanted to eat samosas, so he demanded samosas from the canteen officer. Is it? Okay, so अशोक जो होता, ओके, तो जेव्हा कॅन्टीनला पोहोचला तोपर्यंत सर्व समोसेस संपले होते. काहींनी एक्स्ट्रा समोसेस खाल्ल्यामुळे अशोकच्या वाटणीचे जे समोसेस होते ते संपले, कुठलाही समोसा तिथे शिल्लक नव्हता. त्याच्यामुळे त्या अशोकने काय केलं? कॅन्टीन ऑफिसरला विचारलं, वेर आर माय समोसाज, इज इट ऑर वेर इज द ब्रेकफास्ट. ओके, द कॅन्टीन ऑफिसर expressed his inability to serve samosas and instead offered to serve biscuits. Canteen officer ne kay mantla,
ओके तो म्हणाला की आता एवढ्या शॉर्ट नोटीसमध्ये एवढ्या शॉर्ट पिरियडमध्ये मी पुन्हा समोसास तुम्हाला सर्व करू शकत नाही किंवा समोसाच तयार करून तुम्हाला देऊ शकत नाही. ओके समोसेसच्या ऐवजी मी तुम्हाला बिस्किट सर्व करू शकतो किंवा बिस्किट सर्व करतो अशा प्रकारे तो कॅन्टीन ऑफिसर अशोकला म्हणाला. व्हॉट द कॅन्टीन ऑफिसर सेड, द कॅन्टीन ऑफिसर एक्सप्रेस्ड हिज इनॅबिलिटी टू सर्व समोसास अँड इन्स्टेड ऑफर टू सर्व बिस्किट्स. ओके व्हॉट आय विल बी डूइंग, येस द कॅन्टीन ऑफिसर ॲज अन कॅन्टीन ऑफिसर दिस पर्सन व्हॉट ही सेड दॅट सी सर ओके आय कॅन्ट सर्व यू समोसाज राईट नाव ओके ऑर इन दिस शॉर्ट पिरियड आय कॅन्ट सर्व समोसाज टू यू सो ओके इन्स्टेड ऑफ समोसाज आय कॅन ऑफर बिस्किट्स टू यू. ओके दिस वॉज द एक्सप्रेशन ऑफ कॅन्टीन ऑफिसर. अशोक डिक्लाइंड टू ॲक्सेप्ट द सेम अँड वन्स अगेन इन्सिस्टेड दॅट ही शूड बी सर्व्ड समोसाज. अशोक काय म्हणाला, ओके अशोक सेड दॅट नो आय डोंट वॉन्ट एनी अनदर स्नॅक, येस यू शूड बी सर्विंग मी समोसाज इट्सेल्फ. दिस वॉज द एक्सप्रेशन ऑफ अशोक. अशोक काय म्हणाला बघा, अशोक म्हणाला की मी दुसरं कोणतेही स्नॅक ॲक्सेप्ट करणार नाही, ओके समोसाचंच मला हवेत. ओके वेन द कॅन्टीन ऑफिसर टोल्ड अशोक दॅट इट वॉज नॉट पॉसिबल फॉर हिम टू सर्व समोसाज, अशोक गॉट अपसेट अँड टूक हिज ग्रिव्हन्स टू द युनियन कमिटी मेंबर्स. बघा अशोक काय म्हणाला, अशोकला कॅन्टीन ऑफिसर काय म्हणाले, म्हणाले की येस इन द शॉर्ट पिरियड आय कॅन्ट सर्व यू समोसाज, समोसाज एवढ्या शॉर्ट पिरियडमध्ये मी तुम्हाला देऊ शकत नाही, तुम्हाला हवे असतील तर मी बिस्किट तुम्हाला ऑफर करू शकतो. पण अशोकला समोसेच हवे होते. ओके त्याने काय केलं, ही जी ग्रिव्हन्स होती, ग्रिव्हन्स म्हणजे कंप्लेंट काय होती, समोसाज मिळालं नाही, ही कंप्लेंट त्याने कॅरी केली. कुठे गेला तो थेट जाऊन युनियन कमिटी मेंबर्सला भेटला. द युनियन कमिटी मेंबर्स फेल्ट दॅट दिस वॉज अन अपॉर्च्युनिटी फॉर देम टू विन ओवर अशोक टू देअर साईड. ओके वॉट अशोक डीड, येस अशोक वॉज अपसेट. ओके कॅरिंग द कंप्लेंट ही अप्रोच द युनियन कमिटी मेंबर्स. ओके अँड युनियन कमिटी मेंबर्स, येस दे थॉट दिस वॉज अन अपॉर्च्युनिटी. ओके युनियन कमिटी मेंबर्स काय म्हणाले, चांगली संधी आहे अशोकवरती कंट्रोल ठेवण्यासाठी. दे देअरफोर टूक अप द कॉज ऑफ अशोक विथ द कॅन्टीन ऑफिसर. ओके म्हणजे अशोकची जी कंप्लेंट होती ती कंप्लेंट कॅरी करून ते कोणाला भेटलेत, येस ते अप्रोच्ड द कॅन्टीन ऑफिसर, कॅन्टीन ऑफिसरला जाऊन ते भेटले. ओके दे थ्रेटन द कॅन्टीन ऑफिसर दॅट दे रिसॉर्ट टू टूल डाऊन इफ द ग्रॅव्हन्स ऑफ अशोक वॉज नॉट रिझॉल्व्ड. सी वॉट द युनियन कमिटी मेंबर्स टोल्ड, युनियन कमिटी मेंबर्स सेड दॅट ओके ऑर दे इन्स्ट्रक्टेड द कॅन्टीन ऑफिसर्स दॅट इफ यू आर नॉट एबल टू सॉल्व द ग्रीव्हन्स ऑफ अशोक. ओके अशोकची जी कंप्लेंट आहे ती जर तुम्ही सॉल्व करू शकला नाही तर आम्ही काय करणार आहोत, येस विल रिसॉर्ट टू अ टूल डाऊन. ओके मीन्स
आम्ही सगळेजण कलेक्टिवली निर्णय घेऊ की टूल डाऊन करायचं. ओके, टूल डाऊन करायचं म्हणजे कामकाज थांबवायचं. ओके, द कॅन्टीन ऑफिसर एक्सप्रेस्ड हिज इनॅबिलिटी टू सर्व समोसास टू अशोक बट ऑफर्ड टू सर्व बिस्किट इन्स्टेड. ओके, पुन्हा कॅन्टीन ऑफिसर काय म्हणाले बघा. द कॅन्टीन ऑफिसर एक्सप्रेस्ड हिज इनॅबिलिटी. ओके, कॅन्टीन ऑफिसर म्हणाले की मी काही आत्ता समोसा सर्व करू शकत नाही अशोकला. ओके, पण इन्स्टेड मी काय करू शकतो, तर आय कॅन ऑफर टू सर्व बिस्किट इन्स्टेड. ओके, आय कॅन सर्व बिस्किट्स टू अशोक. येस, दिस वॉज द एक्सप्रेशन पुट फॉरवर्डेड बाय ऑर द एक्सप्रेशन बाय द कॅन्टीन ऑफिसर. ओके, नॉट सॅटिस्फाईड विथ द सोल्युशन गिवन बाय द कॅन्टीन ऑफिसर, द युनियन कमिटी मेंबर्स गेव अ कॉल फॉर अ टूल डाऊन. ओके, सी द सोल्युशन विच वॉज गिवन बाय द कॅन्टीन ऑफिसर, येस इट वॉज नॉट ॲक्सेप्टेड बाय द युनियन कमिटी मेंबर्स. ओके, बिकॉज दे वर नॉट सॅटिस्फाईड, राईट. ओके, दे वेअर, ओके, वॉट दे वर थिंकिंग, द कॅन्टीन ऑफिसर शुड, येस, सर्व समोसास टू अशोक, दॅट इज टू रिझॉल्व द ग्रिव्हन्स ऑफ अशोक. बट द कॅन्टीन ऑफिसर, ही वॉज नॉट रेडी टू प्रोव्हाइड समोसास, सो देअर ग्रिव्हन्स वॉज नॉट रिड्रेस्ड. ओके, वेन द ग्रिव्हन्स वॉज नॉट रिड्रेस्ड, ओके, कन्सिडरिंग दिस सिच्युएशन इट सेल्फ, द युनियन कमिटी मेंबर्स, वॉट दे डीड, येस, दे गिव अ कॉल, दे गेव अ कॉल, दे गेव अ कॉल मीन्स वॉट. ओके, सगळ्यांना त्यांनी, सगळ्या वर्कर्सना त्यांनी इन्स्ट्रक्ट केलं की येस, देर शुड बी टूल डाऊन, म्हणजे काय, आजचं कामकाज थांबवायचं. ओके, द ॲक्टिव्हिटीज ऑफ जे इंजिनिअरिंग वर्क्स केम टू अ ग्राइंडिंग हॉल्ट. ओके, म्हणजे जे इंजिनिअरिंग वर्क्सचं जे काम होतं ते तत्काळ तिथं थांबवलं गेलं. सो दिस इज द सिच्युएशन. ओके, म्हणजे काय केलं आहे बघा, पुन्हा मी नॅरेट करते. ओके, सो दॅट इट विल बी इझियर फॉर यू टू अंडरस्टँड दिस. ओके, व्हॉट इज द सिच्युएशन. ओके, पहिल्यांदा काय केलं आहे बघा, जय इंजिनिअरिंग कंपनी 3 महिन्याच्या स्ट्राईक नंतर चालू झाली. ओके, द जय इंजिनिअरिंग वर्क्स, इट वॉज रिस्टार्टेड, दिस कंपनी वॉज रिस्टार्टेड आफ्टर 3 मंथ्स स्ट्राईक. ओके, ऑन द व्हेरी फर्स्ट डे ब्रेकफास्ट वॉज अनाउन्स्ड. ओके, इन दॅट ब्रेकफास्ट स्नॅक्स वर सर्व्ड टू वर्कर्स. द रूल ऑफ सर्विंग द स्नॅक्स इट वॉज, ओके, समोसाज वर सर्व्ड ॲज द स्नॅक्स ॲक्च्युली, अँड द वर्कर्स वर इन्स्ट्रक्टेड टू टेक ऑर कन्झ्युम ओनली 2 units ऑफ समोसास. ओके, बट सम ऑफ द वर्कमेन्स, सम ऑफ द वर्कर्स, दे लाईक द टेस्ट ऑफ समोसास, सो वॉट दे डीड, ओके, इन एक्सेस टू 2, ओके, 2 पेक्षा जास्त त्यांनी ते कन्झ्युम केले. ओके, सो वन ऑफ द वर्कर अशोक, वन ऑफ द वर्कमेन अशोक, वेन ही अप्रोच द कॅन्टीन, ओके, जेव्हा तो कॅन्टीनमध्ये आला, ॲट द टाईम देर वर नो समोसास लेफ्ट फॉर हिम. ओके, देर वर नो समोसास लेफ्ट फॉर हिम, सो वॉट हॅपन्ड, येस, ही अप्रोच द कॅन्टीन ऑफिसर. आफ्टर अप्रोचिंग द कॅन्टीन ऑफिसर, ओके, ही स्टार्टेड अ डिस्कशन विथ द कॅन्टीन ऑफिसर. वॉट वॉज द डिस्कशन ऑल अबाउट, येस, ही सेड, आय नीड समोसास. बट द कॅन्टीन ऑफिसर, ओके, हाऊ ही रिप्लाईड, ही रिप्लाईड दॅट, सर, I am not able to serve samosas right now. Instead, I can offer biscuits to you. Okay. But Ashok was in need of samosas itself. Ashok said that, okay, by hook or crook arrange samosas for me. But the canteen officer said that in this short period of time or in the short notice, I can't serve samosas to you. So, येस, सो हियर ॲज द अशोक, ॲज दिस वर्कमॅन,
he was not satisfied with the answer or the solution given by the canteen officer. What he did? Immediately approached the union committee members. Okay, he discussed this grievance or this problem with the union committee members. Union committee members, they were in searching for opportunity. Is it? Readily they got an opportunity. So what they did? They approached the canteen officer. They instructed canteen officer that, okay, or they discussed with the canteen officer in such a way that, okay, if you are able to redress the grievance of Ashok, then it's okay. Or else, what we will be doing? Yes, we will call tool down. Okay. After that, what happened? Canteen officer, yes, started conversation with the union committee members, okay, and expressed his inability to serve samosas to Ashok. Right? Okay. So, as the grievance was not redressed, okay, the grievance of Ashok was not redressed, what happened then? The union committee members, they announced tool down. Okay. They instructed the other workers of J Engineering Works to stop the work till the grievance is not solved. Till then, yes, we will be having tool down. This is the problem. Now, let's see the questions which are given beneath the case. Okay, so that it will be easier for you to learn what case study is. Okay, see the first question. Enlist the facts of the case given above. Okay, enlist the facts of the case given above. Ita kaya karayche baga. अशा प्रकारचा जेव्हा क्वेश्चन्स क्वेश्चन आपल्याला विचारला जातो त्याचा आन्सर कसं लिहायचं. ओके, बघा या केसमध्ये काही एक थोडी जिस्ट जी असेल ह्या केसची ती तुम्ही पॉईंट वाईज नोट डाऊन करायचे. दॅट विल बी द फॅक्ट्स ऑफ द केस गिवन अबाव. देन द सेकंड क्वेश्चन, ॲज अ पर्सनल मॅनेजर of this company, how would you handle this case? Okay, आता तुमच्या समोर ही केस घडती आहे म्हणजे अशा प्रकारचं कॅन्टीन ऑफिसर आहे अशोक आहे. ओके, आणि ते युनियन कमिटी मेंबर्ससुद्धा आहेत. ओके, आणि युनियन कमिटी मेंबर्सने टूल डाऊन कॉल केलेला आहे. हे इन्सिडेंट तुमच्यासमोर घडतं आहे. ओके, तुम्हाला कोणत्याही प्रकारे पुन्हा स्ट्राईक तुमच्या कंपनीमध्ये नको आहे किंवा ओके जे प्रोडक्शन प्रोसेस स्टार्ट झाली रिस्टार्ट झालेली आहे ती कोणत्याही प्रकारे तुम्हाला थांबवून चालणार नाही आहे. किंवा ओके यू डोंट थिंक दॅट द स्ट्राईक ओके वन्स अगेन द कंपनी ऑर द जय इंजिनिअरिंग वर्क्स इट शुड बी एंटरिंग इन टू स्ट्राईक्स. ओके, ऑर You are not expecting strike once again. Okay, as a personnel manager, how you will be giving solution? Okay, for example, see, if I am the personnel manager of the said company, yes, first I will approach canteen officer. Okay, I will try to convince the canteen officer to prepare samosas or to buy ready-made samosas from somewhere, okay, and offer that samosas to Ashok. Is it? This is one of the solution. Second thing, I can approach Ashok. I will try to convince Ashok. Is it? For this time you do consume biscuits. Okay, next time we will arrange samosas for you. Or till then you have biscuits, we will arrange samosas for you. Is it? See, this is a personal type question. So when it comes to personal question, at the time, each one can think differently. Okay, based on the different thinking itself, you can give any solution.
ओके जे सोल्यूशन मी दिलं त्या प्रॉब्लेमला ओके त्या कंपनीला या केसशी रिलेटेड प्रत्येक जणांनी सेम टाईप्सचे आन्सर्स द्यावेत असं काही नाही. तुमचं ओपिनियन त्याच्यामध्ये पुटअप करा अँड ट्राय टू रिझॉल्व इट. ओके देन सेकंड केस आहे अ मल्टीनॅशनल कंपनी स्पेशलाइज्ड इन फूड प्रोसेसिंग हॅज बीन ऑपरेटिंग इन इंडिया फॉर अबाउट 3 decades. ओके एक मल्टीनॅशनल कंपनी आहे त्यांचं प्रोडक्ट काय आहे फूड प्रोसेसिंग 3 वर्ष ऑपरेट 3 decades मीन्स नियर अबाउट 30 years इट इज इन ऑपरेशन इन आर कंट्री इंडिया. द कंपनी हॅज रिसेंटली डिसाइडेड टू एक्सपेंड इट्स प्रोडक्शन. वॉट द कंपनी हॅज डिसाइडेड टू एक्सपांड द प्रोडक्शन. ओके मीन्स मे बी प्रिवियसली दे वर प्रोड्यूसिंग 10,000 units नाव दे माईट बी प्रोड्यूसिंग 15,000 units ऑर 20,000 units. लाईकवाईज दिस दे हॅव डिसाइडेड टू एक्सपांड देअर प्रोडक्शन. ओके इट वॉज डिसाइडेड टू शिफ्ट द फॅक्टरी टू अ न्यू लोकेशन अबाउट 20 kilometers अवे फ्रॉम इट्स प्रेझेंट साईट. ओके सी ॲज दे हॅव प्लॅन्ड फॉर एक्सपांडिंग द प्रोडक्शन दे वेर इन नीड ऑफ येस बिग स्पेस फॉर देअर फॅक्टरी युनिट. सो वॉट दे डीड येस दे शिफ्टेड द फॅक्टरी टू अ न्यू लोकेशन विच वॉज अबाउट 20 kilometers अवे फ्रॉम द प्रिवियस लोकेशन. ओके म्हणजे 21 kilometer आधीच्या लोकेशनपासून लांब त्यांनी एक नवीन लोकेशनमध्ये त्यांचं प्लांट एस्टॅब्लिश केलं. ओके ॲज द वर्कर्स ट्रान्सफर्ड टू द न्यू साईट वेअर लिव्हिंग इन टाऊन द युनियन डिमांडेड अन इन्क्रीज ऑफ ₹60 per month इन द सॅलरी. ओके बघा काय झालं की आधीचं लोकेशन आधीचं जे प्लांट लोकेशन होतं त्या एरियामध्येच काही वर्कर्स राहायचे किंवा तिथून जवळ टाऊनमध्ये वर्कर्स राहायचे. ओके त्यांना ते इझी पडायचं ते लोकेशन पण आता ओके नवीन लोकेशन जे आहे ते त्यांना ओके घरापासून त्यांच्या होम प्लेसपासून लांब पडत आहे. ओके सो व्हॉट दे डीड द युनियन डिसाइडेड ऑर युनियन डिमांडेड अ इन्क्रीज ऑफ ₹60 इन द सॅलरी. युनियन काय म्हणालं मॅनेजमेंटला की नवीन लोकेशनला येण्यासाठी आम्हाला खूप डिस्टन्स पडतं आहे. ओके सो वॉट यू डू इज यू इन्क्रीज अवर सॅलरी विथ ₹60 per month. ओके बट द कंपनी ऑफर्ड टू गिव ₹25 ओनली टू कवर द ट्रान्सपोर्ट कॉस्ट. त्यांनी काय केलं कंपनीने ओके 60 जरी ट्रेड युनियनने डिमांड केलं असेल तरीसुद्धा ₹25 सॅलरीमुळे ते इन्क्रीज दिली. वेन द प्लांट वॉज बिंग शिफ्टेड टू न्यू साईट निगोसिएशन वेंट ऑन अनइंटरप्टेड बिटवीन द मॅनेजमेंट अँड द युनियन ऑन दिस इश्यू. ओके बघा प्लांट शिफ्ट झाल्यानंतर ओके नवीन लोकेशनमध्ये शिफ्ट झाल्यानंतर ओके वर्कर्स किती डिमांड करत होते 60 रुपीज इन्क्रीज. कंपनीने किती दिली 25 रुपीज इन्क्रीज. ओके वर्कर्स सॅटिस्फाईड नसल्यामुळे त्या दोघांमध्ये निगोसिएशन चालूच राहिले. हॅवेवर बोथ द पार्टीज कुड नॉट कम टू अ सेटलमेंट इवन आफ्टर 6 months. 6 महिने झाले तरीसुद्धा ओके दोघंही म्हणजे मॅनेजमेंट असेल किंवा युनियन असेल दोघेही एक कॉमन रेटवरती कन्फर्म होऊ शकले नाही. However, both the parties could not come to a settlement even after 6 months. Okay? The management was firm on their decision even though the union indicated some flexibility. The union refused to compromise fully on the issue. Okay? Management swatacha nirnayavar firm hote. Union swatacha nirnayavarti firm hote. They adopted go slow tactics to pressurize the management. Okay, means
till the management increases the salary by 60 rupees. Okay, what the workers and the workers and the union decided? Yes, to go slow. To go slow means what? To work slow. To decrease the production process. This was the decision done by union. The production went down drastically, but still the management was firm on their stand. Okay, जरी production decrease झालं तरी सुद्धा management ने काही स्वतःचा निर्णय बदललेला नाही. Okay, in the meanwhile, the management charge sheeted some of the trade union leaders and suspended them pending inquiry. Okay, means those people, some of the leaders of trade unions who were influencing other workers, such leaders were highlighted by the management and they were suspended. Okay, so this is the case. Now, there are certain questions based on this case. First one is, analyze the case given above and elucidate the problem and causes. Okay, means what you are required to do? Yes, you are required to thoroughly study the case. Based on that case, highlight the problem and search for the cause of that problem. Okay, then do you justify the management decisions? ओके मॅनेजमेंटचं जे डिसिजन आहे ते योग्य आहे का अयोग्य आहे. ओके इफ यू से येस वाय येस, इफ यू से नो वाय नो. ओके यू आर रिक्वायर्ड टू जस्टिफाय इट. येस दिस इज ऑल्सो पर्सनलाइज्ड क्वेश्चन. ओके यू कॅन थिंक बोथ वे, मीन्स यू कॅन थिंक दॅट मॅनेजमेंट इज करेक्ट ऑर यू कॅन थिंक दॅट युनियन इज करेक्ट. ओके बेस्ड ऑन दॅट यू आर रिक्वायर्ड टू गिव द सोल्युशन. ओके देन आर द वर्कर्स राईट इन देअर अप्रोच कमेंट. Okay, means workers, they are demanding for 60 rupees. Okay, for that what they did? Yes, they used the go slow tactic. Okay, so both these decisions, are they correct? Are the workers thinking correctly or not? Okay, what is your opinion on it? Yes, justify that opinion. Then, as a general manager, as a general manager, HR of this company, how would you resolve the problem? Okay, ek general manager म्हणून ह्या इश्यूजचं तुम्ही रिझॉल्युशन और सोल्युशन कसं द्याल? यू आर रिक्वायर्ड टू गिव द सोल्युशन बेस्ड ऑन इट. ओके सो दीज आर द टू केस स्टडीज. दे आर ऑलरेडी पोस्टेड ऑन युअर ग्रुप. वॉट यू आर रिक्वायर्ड टू डू इज यू आर रिक्वायर्ड टू थरोली रीड द केस अँड गिव द सोल्युशन. येस prepare the solution, prepare a PDF of it and send it to me. Okay, so in this way we do conclude today's lecture.